कामगारांचा बुलंद आवाज आणि पत्रकारितेतील खंबीर नेतृत्व. अभिजित राणे. 1 मे जागतिक कामगार दिन. कष्टकऱ्यांच्या घामातून आणि त्यागातूनच कोणत्याही देशाची प्रगती आकाराला येत असते. महाराष्ट्राच्या याच कामगार विश्वात आपल्या धडाकेबाज कार्यशैलीने आणि लेखणीने वेगळा ठसा उमटवणारे व्यक्तिमत्व म्हणजे अभिजित राणे. यंदाचा कामगार दिन त्यांच्यासाठी अधिक विशेष ठरला आहे, कारण त्यांच्यावर भारतीय जनता पार्टीने मोठी संघटनात्मक जबाबदारी सोपवली आहे. भाजप मुंबई अध्यक्ष कामगार आघाडीपदी नियुक्ती, कामगार चळवळीतील अभिजित राणे यांचे वाढते वजन आणि सामान्यांसाठी असलेली त्यांची तळमळ लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीने त्यांची भाजप कामगार आघाडीच्या मुंबई अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. या महत्त्वपूर्ण पदाच्या माध्यमातून मुंबईतील लाखो कामगारांच्या समस्यांना राजकीय व्यासपीठ मिळवून देण्याचे काम राणे करत आहेत. ही नियुक्ती म्हणजे त्यांच्या संघर्षाचा आणि निष्ठेचा झालेला मोठा सन्मान आहे. पत्रकारिता आणि संपादक म्हणून योगदान. अभिजित राणे यांची ओळख केवळ एक कामगार नेते म्हणून मर्यादित नाही, तर ते पत्रकारिता क्षेत्रातील एक आदरणीय नाव आहेत. ते लोकप्रिय दैनिक मुंबई मित्र आणि वृत्तमित्र मराठी व हिंदी या वृत्तपत्रांचे संस्थापक आणि मुख्य संपादक आहेत. आपल्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी नेहमीच सर्वसामान्यांचे प्रश्न, भ्रष्टाचाराचे मुद्दे आणि कामगारांच्या व्यथा प्रशासनासमोर मांडल्या आहेत. एक निर्भीड पत्रकार आणि संपादक म्हणून त्यांनी पत्रकारितेची मूल्ये जपली आहेत. नेतृत्वाचा विश्वास. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मार्गदर्शन अभिजित राणे यांच्या या प्रवासात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा विश्वास आणि पाठिंबा त्यांना लाभलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारने कामगार कल्याणासाठी जे धोरणात्मक निर्णय घेतले आहेत ते प्रभावीपणे राबवण्यासाठी राणे सातत्याने प्रयत्नशील असतात. मुख्यमंत्र्यांच्या विकासाच्या व्हिजनमध्ये कामगार हा केंद्रस्थानी असावा या विचाराला अभिजित राणे अधिक बळ देत आहेत. त्याचप्रमाणे भाजपचे लोकप्रिय आमदार अमित साटम यांच्याशी असलेले त्यांचे घनिष्ठ संबंध आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मुंबईतील स्थानिक स्तरावर कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यास मोठी मदत होत आहे. अमित साटम आणि अभिजित राणे यांची ही जोडी मुंबईतील संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. कामगार हिताचा अखंड ध्यास. धडक कामगार युनियनचे संस्थापक सरचिटणीस म्हणून अभिजित राणे यांनी आजवर शेकडो आंदोलने केली आणि हजारो कामगारांना त्यांचे हक्क मिळवून दिले. आता भाजप कामगार आघाडीच्या मुंबई अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांच्याकडे सत्तेचा आणि संघटनेचा मोठा पाठिंबा आहे. पत्रकारितेची धार आणि समाजकारणाची जोड. यामुळे अभिजित राणे यांचे नेतृत्व येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात आणि कामगार क्षेत्रात अधिक प्रभावी ठरेल यात शंका नाही. कामगार दिनाच्या निमित्ताने एक अभ्यासू संपादक आणि झुंजार कामगार नेते अभिजित राणे यांना त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. जन आधार टाइम्स.